खूप लोक भरपूर पैसा कमावतात. म्हणजे आपण आजूबाजूला बघतोच. पण तो खऱ्या अर्थाने टिकवून ठेवणारे फारच कमी लोक असतात. असं का बरं होतं? हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. हो ना? आणि हा एक असा प्रश्न आहे ज्यावर आपण सर्वांनीच विचार करायला हवा. याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आजच्या या सखोल चर्चेत आपण एका अत्यंत प्रसिद्ध संकल्पनेचं विश्लेषण करणार आहोत. अगदी बरोबर. द सायकॉलॉजी ऑफ मनी या पुस्तकातला हा भाग आहे. बरोबर. आणि आजच्या या आपल्या चर्चेचा मुख्य उद्देशच हा आहे की दी आर्ट ऑफ अर्निंग अँड रिटेनिंग वेल्थ, म्हणजे पैसा कमवणे आणि पैसा टिकवणे या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी कशा आहेत हे समजून घेणं. चला तर मग हे सविस्तर समजून घेऊया. कारण कसे ना, पैसा कमवणं आणि तो टिकवणं या एकाच नाण्याच्या दोन बाजू वाटत असल्या तरी प्रत्यक्षात त्यासाठी लागणारी मानसिकता अगदी विरुद्ध टोकाची असते. हो, अगदी 100% खरंय हे. आपण अनेकदा पाहतो की समाजात पैसा कसा कमवायचा यावर हजारो पुस्तकं आहेत, व्याख्यान आहेत आणि सल्ले तर भरपूर उपलब्ध आहेत. हो, अगदी पावलोपावली सल्ले मिळतात. पण तो कमवलेला पैसा कसा टिकवायचा यावर फारच कमी बोललं जातं. याचं मुख्य कारण असं आहे की या दोन्ही क्रियांसाठी लागणारी मानसिकता म्हणजे जो माइंडसेट असतो तो एकमेकांपासून अगदी टोकाचा वेगळा आहे. म्हणजे पूर्णपणे विरुद्ध असं म्हणता येईल आपल्याला. हो, विरुद्धच. आजच्या या चर्चेतून आपण याच मानसिकतेच्या दोन वेगळ्या बाजू उलगडणार आहोत. मी नेहमी सांगते की जेव्हा आपण पैशांच्या मानसशास्त्राचा विचार करतो तेव्हा केवळ आकडेवारी किंवा गणिताचा विचार करून चालत नाही. बरोबर. तिथे गणित नेहमीच कामी येत नाही. नक्कीच नाही. तिथे माणसाच्या वागणुकीचा आणि त्याच्या विचार करण्याच्या पद्धतीचा अभ्यास करणं जास्त गरजेचं ठरतं. आणि म्हणूनच हा विषय इतका रंजक ठरतो. आपण या विश्लेषणाच्या पहिल्या भागाकडे वळूया, ज्याला आपण आक्रमक खेळ किंवा दी ऑफेन्स म्हणू शकतो. म्हणजे पैसा कमवण्यासाठी नेमकं काय लागतं. हो, हा खूप महत्वाचा टप्पा आहे. तसं पाहिलं तर पैसा कमवण्यासाठी सर्वात आधी लागतं ते म्हणजे धाडस, प्रचंड धाडस. या प्रक्रियेत जोखीम किंवा रिस्क घ्यावी लागते आणि नवीन संधी ओळखून काही मोठे, अनेकदा कठीण निर्णय घ्यावे लागतात. एक सुरक्षित चौकट मोडून बाहेर पडावं लागतं. होय, आणि ती जोखीम घेणं अजिबात सोपं नसतं. जेव्हा एखादी व्यक्ती शून्य किंवा अगदी कमी साधनसामग्रीसह सुरुवात करते तेव्हा गमावण्याची भीती कमी असते. कारण गमावण्यासारखं फारसं काही नसतंच. अगदी तेच. आणि मिळवण्याची ईर्ष्या जास्त असते. नवीन काहीतरी निर्माण करण्याच्या या प्रक्रियेत ना एक प्रकारचा आंधळा आशावाद लागतो. माणसाला असा ठाम विश्वास असावा लागतो की परिस्थिती कितीही कठीण असली तरी मी मार्ग काढेनच. आशावाद खूप भारी असतो. हो, आणि हा आशावादच माणसाला सकाळी लवकर उठून कामाला लागण्याची आणि रात्री उशिरापर्यंत झटण्याची प्रेरणा देतो. या आशावादाची हानी कुढावणं आपण आपल्या आजूबाजूला पाहतो. जसं की एखादा नवीन व्यवसाय सुरू करणं. म्हणजे बघा, सुरक्षित नोकरी सोडून दर महिन्याला येणाऱ्या ठराविक पगाराची हमी सोडून स्वतःचा व्यवसाय सुरू करणं हे अत्यंत धाडसाचं पाऊल असतं. नक्कीच, खूप मोठं धाडस लागतं त्याला. किंवा शेअर मार्केटमध्ये आक्रमक गुंतवणूक करणं. अनेक लोक आपल्या करिअरमध्ये अचानक मोठा बदल करतात, पूर्णपणे वेगळ्या आणि अनोळखी क्षेत्राकडे वळतात. ही सर्व पावलं अत्यंत धाडसाची आणि आक्रमक स्वरूपाची असतात. या सर्व उदाहरणांमध्ये एक गोष्ट समान आहे. कोणती? ती म्हणजे पुढे जाण्याची प्रचंड भूक आणि काहीतरी साध्य करण्याची जिद्द. इथली सर्वात लक्षवेधी गोष्ट म्हणजे याच मानसिकतेमागे एक अतिशय मनोरंजक मानसशास्त्र दडलंय. पैसा कमवताना माणसाकडे मी हे करू शकतो असा एक प्रचंड आत्मविश्वास असतो. हो, एक प्रकारचा इगो म्हणू शकतो आपण त्याला. थोडक्यात तसंच. आणि हा आत्मविश्वासच त्यांना त्या सर्व अनिश्चिततेचा सामना करण्याचा बळ देतो. कोणतीही नवीन गोष्ट सुरू करताना येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी हाच आत्मविश्वास इंधनासारखं काम करतो. पण इथं एक मेख आहे. हाच आत्मविश्वास कधीकधी एका मोठ्या धोक्याचं रूप घेऊ शकतो. तो धोका म्हणजे अति आत्मविश्वासाचा. बरोबर? अगदी बरोबर. कारण ज्या गोष्टीमुळे माणसाला सुरुवातीचं यश मिळतं तीच गोष्ट त्याला वास्तवापासून दूर नेऊ शकते असं मला वाटतं. अगदी नेमकं बोललात. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे आक्रमक निर्णय आणि घेतलेली जोखीम यशस्वी ठरते तेव्हा तो मी हे करू शकतो हा आत्मविश्वास हळूहळू एका वेगळ्याच वळणावर जातो. यशाची चटक लागली की त्याचं रूपांतर अति आत्मविश्वासात म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये होतं. आणि मग त्यांना वाटतं की आपण आता कधीच हरू शकत नाही. हो, माणसाला वाटू लागतं की त्याला यशाचा अचूक फॉर्म्युला सापडलाय. आणि इथेच धोक्याची घंटा वाजू लागते. आक्रमक खेळ खेळताना जो आत्मविश्वास गरजेचा होता तोच आता आंधळेपणा आणतो.
माणूस स्वतःच्या क्षमतांचा चुकीचा अंदाज लावायला लागतो आणि अपयशाची शक्यता पूर्णपणे नाकारायला लागतो. ही एक अतिशय गंभीर अडचण आहे. म्हणजे ज्या आक्रमकतेने आणि धाडसाने शून्यातून विश्व निर्माण केलं, तीच आक्रमकता आता ते विश्व उद्ध्वस्त करू शकते. अगदी सहज करू शकते. आणि म्हणूनच इथे आपल्या चर्चेचा दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा भाग सुरू होतो. संरक्षणात्मक खेळ किंवा पैसा टिकवण्यासाठी लागणारे वेगळे कौशल्य, ज्याला आपण द डिफेन्स म्हणूया. आपण याची एक उत्तम तुलना करू शकतो. हो, खेळाची तुलना इथे एकदम चपखल बसते. बरोबर. पैसा कमवणं म्हणजे जणू काही एखाद्या खेळात आक्रमण करणं किंवा ऑफेन्स करणं, समोरच्या संघावर सतत हल्ले करणं, गोल करण्यासाठी धडपडणं. पण पैसा टिकवणं म्हणजे संरक्षण करणं किंवा डिफेन्स मजबूत ठेवणं, आपला बचाव भक्कम ठेवणं. या दोन पूर्णपणे भिन्न मानसिकता आहेत. एकाच खेळात या दोन्ही गोष्टी आवश्यक असतात, पण त्या एकाच पद्धतीने खेळता येत नाहीत. खेळाच्या मैदानावर जसा आक्रमक खेळाडू आणि बचावात्मक खेळाडू यांच्या विचार करण्याच्या पद्धतीत फरक असतो, तसाच फरक आर्थिक आयुष्यातही असतो. पैसा टिकवण्यासाठी पैशांऐवजी वेगळ्याच गुणांची गरज असते. म्हणजे इथे बुद्धिमत्तेपेक्षा स्वभावाचा भाग जास्त येतो. अगदी बरोबर. इथे आक्रमकता चालत नाही. इथे लागतो तो संयम. इथे लागते ती नम्रता. पैसा कमवताना जोखीम घेतली जाते, पण पैसा टिकवताना जोखीम कमी ठेवण्याची सवय अंगी बाणवावी लागते. आणि या सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता माझ्याकडे पुरेसा आहे किंवा इनफ हे म्हणण्याची ताकद असणं. हो, हे पुरेसं आहे म्हणणं मानसिकदृष्ट्या खूप मोठं आव्हान असतं. खरे, हे खूप जणांना जमत नाही. कारण माणसाची हाव कधीही संपत नाही. नेहमी आणखी थोडं मिळवण्याची लालसा असतेच. या संदर्भात शेअर मार्केटमधील एका व्यक्तीचं अतिशय वास्तववादी आणि डोळ्यात अंजन घालणारं उदाहरण पाहण्यासारखं आहे. हो, ते उदाहरण खूप काही सांगून जातं. समजा एका व्यक्तीला शेअर मार्केटमध्ये खूप मोठा नफा होतो. तिने घेतलेली आक्रमक जोखीम पूर्णपणे यशस्वी ठरते. तिचं भांडवल काही पटींनी वाढतं. आणि मग त्या यशाची प्रतिक्रिया काय असते? हाच तो क्षण असतो जिथे पैसा कमवण्याची मानसिकता आणि पैसा टिकवण्याची मानसिकता यांची खरी परीक्षा असते. बरोबर. त्या व्यक्तीला वाटतं, मी खूप हुशार आहे, मला मार्केटची नस सापडली आहे. या सुरुवातीच्या यशाने आलेला तो आत्मविश्वास आता अतिआत्मविश्वासात बदलतो. तो मी करू शकतो वरून मी कधीच चुकू शकत नाही इथपर्यंत पोचतो. आणि मग तिथेच मोठी चूक घडते. हो. या अतिआत्मविश्वासात ती व्यक्ती पुरेसा आहे हा विचार विसरून जाते आणि अधिक मोठी जोखीम घेते. ती आपले सगळे पैसे, अगदी सुरुवातीला मिळवलेला नफासुद्धा एकाच मोठ्या गुंतवणुकीत टाकते. तिला वाटतं की यावेळीही पूर्वीसारखाच मोठा नफा मिळेल. पण मार्केट काही कुणाच्या मनासारखं चालत नाही. अगदीच नाही. मार्केटचे वारे नेहमीच सारखे वाहत नाहीत. परिस्थिती बदलते आणि एकाच चुकीमुळे, एका चुकीच्या निर्णयामुळे तिचे सगळे पैसे बुडतात. शून्यातून सुरू केलेला प्रवास परत शून्यावर येऊन थांबतो. हे उदाहरण खूप काही शिकवून जातं. जर आपण या उदाहरणाचं सखोल विश्लेषण केलं तर लक्षात येतं की इथे त्या व्यक्तीकडे पैशांची कमतरता नव्हती, नफा मिळवण्याच्या कौशल्याचीही कमतरता नव्हती. नाही, कमतरता होती ती संरक्षणात्मक मानसिकतेची. जर त्या व्यक्तीने तो सुरुवातीचा मोठा नफा मिळवल्यावर थोडा वेळ थांबून विचार केला असता, थोडा नफा सुरक्षित बाजूला काढून ठेवला असता आणि पुढील गुंतवणुकीतील जोखीम कमी केली असती, तर कदाचित ती व्यक्ती आजही श्रीमंत असती. म्हणजे कमावणं सोपं गेलं, पण टिकवणं जमलं नाही. हो, पैसा कमवण्याचं कौशल्य तिच्याकडे होतं, पण तो टिकवण्याची कला तिने आत्मसात केली नव्हती. जिंकलेले पैसे टेबलावरून उचलून खिशात ठेवण्याचं शहाणपण तिथे कमी पडलं. आणि हे शहाणपण न येण्याचं मुख्य कारण म्हणजे अहंकार. यावरूनच आपण एका अत्यंत नाजूक पण तितक्याच महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतो. तो म्हणजे नम्रतेचं महत्त्व आणि नशिबाचा वाटा. हा माझा आवडता विषय आहे. हो ना. असते तेव्हा तिला असं वाटू लागतं की हे सर्व फक्त आणि फक्त तिच्या स्वतःच्या बुद्धिमत्तेमुळे आणि मेहनतीमुळे शक्य झालंय. हे खूप कॉमन आहे. मी माझ्या हिमतीवर हे जग जिंकलंय असा एक भ्रम तयार होतो. यशाचे सर्व श्रेय माणूस स्वतःला देतो. हा भ्रम मानवी स्वभावाचा एक अत्यंत नैसर्गिक भाग आहे. आपण आपल्या यशाचं श्रेय स्वतःला आणि अपयशाचं खापर परिस्थितीवर फोडतो. पण हे पूर्ण सत्य नसतं. म्हणजे तिथे परिस्थितीचाही वाटा असतोच. नक्कीच, मेहनत असते, त्याबद्दल दुमत नाही. कठोर परिश्रमाशिवाय यश मिळत नाही. पण त्या यशात नशीब आणि तत्कालीन परिस्थितीचाही खूप मोठा वाटा असतो, हे आपण विसरता कामा नये.
योग्य वेळी योग्य ठिकाणी असणं, योग्य लोकांची साथ मिळणं किंवा काही बाह्य परिस्थिती अनुकूल असणं यावर कोणाचंही नियंत्रण नसतं. ते आपल्या हातात नसतंच मुळी. बरोबर. हे सर्व नशिबाचे आणि परिस्थितीचे खेळ आहेत. अर्थव्यवस्थेतील बदल, जागतिक घडामोडी यांचाही वैयक्तिक यशावर मोठा परिणाम होत असतो. पण ही गोष्ट मान्य करणं अवघड असतं. कारण जर आपण हे मान्य केलं की यशात नशिबाचा वाटा आहे, तर कुठेतरी आपला अहंकार दुखावतो. आपल्याला असं वाटायला लागतं की आपण स्वतःला जितके हुशार समजतो तितके आपण नेहमीच नसतो. माणसाला स्वतःचा कमीपणा बघायला आवडत नाही. खरंय, पण या बाह्य घटकांचा प्रभाव मान्य करणं हीच खरी नम्रता आहे, नाही का? अगदी 100%. म्हणूनच पैसा टिकवण्यासाठी मी चुकीचा असू शकतो हे प्रामाणिकपणे मान्य करणारी नम्रता अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा माणूस हे मान्य करतो की यशात नशिबाचा वाटा आहे, तेव्हा तो भविष्यात येणाऱ्या अपयशासाठी मानसिकरित्या तयार राहतो. म्हणजे त्याला झळ कमी बसते. हो, त्याला हे समजतं की काल जी परिस्थिती अनुकूल होती ती उद्या कदाचित नसेल. काल चाललेली रणनीती उद्याही चालेलच याची शाश्वती नसते. हीच नम्रता माणसाला अतिरेकी जोखीम घेण्यापासून रोखते आणि संपत्तीचं लक्षण करते. मी चुकीचा असू शकतो हा विचार माणसाला सतत सावध ठेवतो. इथेच खरी रंजक गोष्ट समोर येते, कारण आपण आता चुकांसाठी जागा किंवा रूम फॉर एरर या अत्यंत महत्वाच्या संकल्पनेकडे वळत आहोत. हो. आपण नम्रतेबद्दल बोललो, मी चुकीचा असू शकतो हे मान्य करण्याबद्दल बोललो. पण हे केवळ तात्विक पातळीवर ठेवून चालणार नाही. हे प्रत्यक्ष कृतीत कसं आणायचं? इथे चुकांसाठी जागा ठेवणं ही संकल्पना मदतीला येते. आयुष्यात नेहमी काही ना काही अनपेक्षित घडत असतं आणि त्यासाठी आधीच तयारी करून ठेवणं म्हणजे चुकांसाठी जागा ठेवणं. जर आपण याला अधिक व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं तर चुकांसाठी जागा ठेवणं हा केवळ पैशांचा नियम नाही, तर तो जगण्याचा एक मूलभूत नियम आहे. या संकल्पनेवर आधारित 3 अतिशय स्पष्ट आणि व्यावहारिक नियम सांगता येतील. बरं, कोणते आहेत ते नियम? पहिला नियम, सगळे पैसे एकाच ठिकाणी किंवा एकाच प्रकारच्या मालमत्तेत कधीही गुंतवू नयेत. मालमत्तेचं विभाजन करणं अत्यंत आवश्यक असतं. हाच तो नियम आहे ज्याला आपण सगळी अंडी एकाच टोपलीत ठेवू नका या सुप्रसिद्ध म्हणीने ओळखतो. कारण जर ती टोपली पडली तर सर्वच अंडी फुटतात. तशाच प्रकारे एकाच क्षेत्रात गुंतवणूक केल्यास आणि ते क्षेत्र कोसळल्यास माणसाचं संपूर्ण आर्थिक नुकसान होऊ शकतं. अगदी अचूक तुलना ही. दुसरा नियम असा आहे की व्यवसायाच्या बाबतीत विचार करायचा झाला तर सगळा व्यवसाय एकाच ग्राहकावर किंवा एकाच उत्पादनावर अवलंबून नसावा. म्हणजे डायव्हर्सिफिकेशन गरजेचं आहे. हो, एखादा मोठा व्यवसाय देखील एकाच मोठ्या ग्राहकाच्या भरोशावर चालत असेल आणि तो ग्राहक निघून गेला तर संपूर्ण व्यवसाय पत्त्यांच्या बंगल्यासारखा कोसळू शकतो. हे खूप वेळा घडतं बघायला गेलं तर. हो, आणि तिसरा अत्यंत महत्वाचा नियम, संपूर्ण आयुष्य एकाच उत्पन्नाच्या स्रोतावर अवलंबून ठेवू नये. नोकरी किंवा व्यवसायाव्यतिरिक्त उत्पन्नाचे विविध मार्ग असणं ही आजच्या काळाची गरज आहे. एकाधिक उत्पन्नाचे स्रोत माणसाला एक प्रकारची सुरक्षा देतात. पण या सर्व नियमांचं कठोरपणे पालन करण्यामागील मुख्य कारण काय आहे? कारण अनेक लोक ह्या नियमांकडे दुर्लक्ष करतात, कारण त्यांना वाटतं की यामुळे त्यांचा वेग कमी होतोय किंवा त्यांना जास्तीत जास्त नफा मिळवता येत नाहीये. यामागचं कारण खूप सोपं आणि स्पष्ट आहे. जगात नेहमी अनिश्चितता असते. उद्या काय होणार आहे हे कोणालाच सांगता येत नाही. कितीही मोठा अर्थतज्ञ असला, कितीही उत्तम अभ्यास असला, तरी तो भविष्याचा अचूक वेध घेऊ शकत नाही. कोणीच नाही घेऊ शकत. अगदी. महामारी, युद्ध, आर्थिक मंदी यांसारख्या गोष्टी अचानक उद्भवतात. अशा वेळी चुकांसाठी आणि अचानक येणाऱ्या संकटांसाठी आधीच जागा किंवा एक प्रकारचा बफर तयार ठेवणं हीच पैशांची आणि आर्थिक आयुष्याची खरी सुरक्षा आहे. हा बफर खूप गरजेचा आहे. हो, कारण हा बफर संकटाच्या काळात तगधरून राहण्याची ताकद देतो. तो माणसाला खेळातून कायमचे बाहेर फेकले जाण्यापासून वाचवतो. जास्तीत जास्त नफा कमावण्यापेक्षा खेळात टिकून राहणं हे जास्त महत्वाचं असतं. हा विचार खरोखरच डोळे उघडणारा आहे. आपण अनेकदा जास्तीत जास्त नफा या एकाच गोष्टीच्या मागे धावतो आणि हा बफर तयार करायला विसरतो. नफ्याच्या शर्यतीत आपण आपलं संरक्षण कवच काढून ठेवतो आणि तिथेच मार खातो. अगदी. या सर्व चर्चेतून आपण आता एका अंतिम आणि अत्यंत सखोल टप्प्यावर पोहोचलो आहोत. तो टप्पा म्हणजे संपत्तीचा खरा उद्देश. आपण पैसा का कमवतो, रात्रंदिवस एवढी धडपड का करतो, हा प्रश्न स्वतःला विचारणं खूप गरजेचं आहे.
यामुळे एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो की या सर्व धावपळीचा, संपत्ती जमा करण्याचा अंतिम हेतू काय असावा. आजकाल आपण पाहतो की मोठा परतावा किंवा रिटर्न्स मिळवण्याच्या नादात अनेक लोक आपली शांत झोप गमावून बसतात. हो, सतत चिंतेत असतात. रात्रंदिवस मार्केटचे आकडे बघणं, गुंतवणुकीच्या चिंतेत राहणं, जागतिक घडामोडींचा आपल्या पोर्टफोलिओवर काय परिणाम होईल या भीतीत जगणं, यातच त्यांचं आयुष्य निघून जातं. पण पैशांचा खरा उद्देश हा ताणतणाव वाढवणं नसून शांत जीवन जगणं हा आहे. मनःशांती जास्त महत्वाची. हो, संपत्तीचं खरं मूल्य हे बँक खात्यातील आकड्यांवरून नाही, तर ती संपत्ती माणसाला किती स्वतंत्र देते यावरून ठरतं. हे ऐकणाऱ्या प्रत्येकासाठी एक अत्यंत महत्वाचं सूत्र आहे. पैशाचा उपयोग जीवन अधिक सोपं, लवचिक आणि तणावमुक्त करण्यासाठी झाला पाहिजे, तणाव वाढवण्यासाठी नाही. जर खूप पैसा असूनही सतत चिंताच भेडसावत असेल, तर त्या पैशाचा काहीही उपयोग नाही. अगदी बरोबर. जर कोणतीही गुंतवणूक सतत मानसिक ताण देत असेल, रात्रीची झोप उडवत असेल, तर आर्थिकदृष्ट्या ती कितीही फायदेशीर वाटत असली तरी ती योग्य नाही. कारण शांत झोप विकत घेता येत नाही. खरंय, कारण शेवटी पैसा टिकवणं म्हणजेच आपली मनःशांती टिकवणं होय. मनःशांती ही जगातली सर्वात मोठी संपत्ती आहे आणि ती गमावून मिळवलेला पैसा खऱ्या अर्थाने टिकवता येत नाही. नक्कीच. संपत्तीचा सर्वात मोठा फायदा हा असावा की त्याने सकाळी उठल्यावर मला आज जे हवंय ते मी करू शकतो, मला ज्यांच्यासोबत वेळ घालवायचा आहे त्यांच्यासोबत मी वेळ घालू शकतो, हे स्वातंत्र्य दिलं पाहिजे. वेळेवर नियंत्रण मिळवणं हाच संपत्तीचा सर्वोच्च परतावा आहे. क्या बात आहे. पैशांची व्याख्या केवळ आकड्यांपलीकडे जाऊन मनःशांती आणि वेळेच्या स्वातंत्र्याशी जोडणं हा एक अतिशय मोलाचा संदेश आहे. आपण आता या सखोल चर्चेच्या अंतिम टप्प्यात आलो आहोत. तर या सगळ्याचा नेमका अर्थ काय होतो? आपण थोडक्यात सांगू शकतो. हो, आज आपण जी माहिती आणि पैशांच्या मानसशास्त्राचं विश्लेषण पाहिलं, त्यातून आपण 4 मुख्य आणि अत्यंत स्पष्ट धडे घेऊ शकतो. पहिला धडा, पैसा कमवण्यासाठी धाडस असावं लागतं, आक्रमक खेळ खेळावा लागतो, संधी ओळखून पुढे जाण्यासाठी अपार मेहनत करावी लागते. आणि दुसरा धडा म्हणजे पैसा टिकवण्यासाठी शहाणपण आणि संरक्षणात्मक मानसिकता ठेवावी लागते. आक्रमकता बाजूला ठेवून संयम बाळगणं इथे महत्वाचं ठरतं. बरोबर. तिसरा धडा, जोखीम नेहमी नियंत्रित असावी. चुकांसाठी जागा किंवा रूम फॉर एरर असावी, जेणेकरून एखादा चुकीचा निर्णय किंवा अनपेक्षित संकट माणसाला पूर्णपणे संपवणार नाही. आणि चौथा, सर्वात महत्वाचा धडा, नेहमी नम्र असावं. यशात नशिबाचा आणि परिस्थितीचा वाटा आहे हे मान्य करावं आणि आता पुरेसं आहे हे समजण्याची प्रगल्भता दाखवावी. हे 4ही धडे आर्थिक जीवनाचा एक अत्यंत भक्कम पाया तयार करतात. पैसा कमवणं हे एक वेगळं कौशल्य आहे आणि तो टिकवणं हे पूर्णपणे वेगळं कौशल्य आहे, हे या संपूर्ण चर्चेतून अगदी स्पष्ट होतं. जोपर्यंत माणूस या दोन्ही कौशल्यांमधील फरक समजून घेत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने संपत्ती निर्माण करणं आणि ती पिढ्यानपिढ्या टिकवणं शक्य होत नाही. अगदी खरं आहे. आणि याच आर्थिक प्रवासात असे अनेक छोटे छोटे निर्णय असतात जे आपलं भविष्य कसं ठरवतात यावर आपण पुढे नक्कीच विचार करू. हो, टेल्स यू विन ही संकल्पना. बरोबर. टेल्स यू विन म्हणजेच अल्प पण मोठ्या निर्णयांचा प्रचंड परिणाम या संकल्पनेचा एक अत्यंत रंजक संदर्भ या मानसशास्त्रात येतो. आयुष्यातील मोजकेच मोठे निर्णय संपत्तीचा कसा मोठा भाग ठरवतात हा विषय भविष्यात कधीतरी सविस्तरपणे उलगडून पाहण्यासारखा नक्कीच आहे. हो, तो विषयही खूप सखोल आहे. नक्कीच. पण आजची ही सखोल चर्चा संपवण्यापूर्वी या सर्व विश्लेषणातून उद्भवलेले एक अत्यंत वेगळा आणि विचार करायला लावणारा मुद्दा मला इथे मांडायचा आहे, ज्यामुळे आपण सर्वजण थोडा वेळ का होईना नक्कीच अंतर्मुख होऊ. तर कोणता मुद्दा आहे? विचार असा आहे की जर पैसा कमवण्यासाठी प्रचंड आक्रमकता लागते, जोखीम घेण्याची वृत्ती आणि एक प्रकारचा अंधळा आशावाद लागतो, आणि तोच पैसा टिकवण्यासाठी अत्यंत नम्रता, संयम, बचावात्मक पवित्रा आणि सतत काहीतरी बिघडू शकतं अशी भीती बाळगावी लागते. दोन्ही अगदी विरुद्ध टोकाची वागणूक आहे. बरोबर. तर एकाच व्यक्तीने आपला मूळ स्वभाव न बदलता या 2 पूर्णपणे विरुद्ध असलेल्या मानसिकता एकाच वेळी कशा अंगीकाराव्यात? एकाच मेंदूत, एकाच व्यक्तीमध्ये तो बेधडक आक्रमक खेळाडू आणि अत्यंत शांत, सावध व बचावात्मक रक्षक हे दोन्ही एकाच वेळी कसे जिवंत ठेवायचे? खरोखरच खूप खोल विचार आहे. आपण इथेच थांबूया.
पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आणि रंजक विषयाच्या विश्लेषणासोबत. तोपर्यंत पाहत रहा, विचार करत रहा.